उन्हाच्या झळा वाढलेल्या तापमाने आटलेल्या वेळी नदी तसेच पिण्याच्या पाण्याकरता होत असलेली भटकंती टँकरद्वारे होणाऱ्या या सर्व गोष्टींमुळे आपल्यासारख्या माणसाला अशक्य प्रकारचा त्रास सहन करायला लागतो। तर आपल्या परिसरातील पक्षी, चिमण्या, कावळे व इतर पक्षी यांची किती हाल होत असतील याकरता आपण काय करू शकतो ही गोष्ट आमच्या मनात आली व आम्ही आमच्या सरांकडे मांडली। वापरूनच आणि कुठलाही पैसा खर्च न करता परिसरातील टाकाऊ वस्तूंपासून उदाहरणार्थ वाळलेले भोपळे, घरातील टाकाऊ कॅन, मातीची मडके इत्यादी पक्ष्यांना चारा व पाणी पिण्याकरिता नैसर्गिक पद्धतीचा वापर करून कमीत कमी वेळेत व उन्हाळी सुट्टीच्या नियोजनासहित पक्ष्यांसाठी चारा व पाणी पात्र तयार करण्याचे ठरवले। प्रथम वाळलेले भोपळे जमा केले, त्यास कापण्याकरिता करवत कटरचा वापर करून पक्ष्यांना नैसर्गिक रीतीने चारा व पाणी पिता येईल अशा आकाराची भोपळ्याची कटई केली व रंग दिला व त्याची साफसफाई नियमितपणे करून पक्ष्यांना चारा व पाणी पात्र तयार। लोकसहभाग यांच्या मदतीद्वारे भर कडक उन्हाळ्याच्या दिवसात पक्ष्यांना चारा व पाणी पात्र सहज उपलब्ध करून देण्यात आले। प्रत्येक जणाने आम्ही शाळेतील बागेत हे लावले असता पक्ष्यांना पाणी व चारा व पाणी पिता येऊ लागले। पक्ष्यांनी झाडावर घरटे सुद्धा आणले। आता आमच्या या कृतीचे फळ आम्हाला शाळेत अभ्यासाचे धडे शिकण्यास प्रेरणा घेऊन वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन करण्याचे आम्ही ठरवले।